मीठ, सॅट्रिक ऍसिड, खायचा सोडा, गार्निशिंग साठी सेव, सांबार, तीळ, कढीपत्ता, मोहरी आणि हिंग आणि फोडणीसाठी तेल. आपण सर्वप्रथम एका बाउल मध्ये 2 वाट्या रवा, 2 वाटी बेसन, 1 वाटी रवा आणि अर्धी वाटी तेल. सर्वप्रथम आपण हे सर्व एकत्र करून घेऊया. आता 1 चमचा साखर, 1 चमचा खायचा सोडा, 1 चमचा सॅट्रिक ऍसिड, आणि 1 चमचा मीठ. हे सर्वप्रथम एकत्र करून घ्यायचं. आता आपण यात पाणी घालूया. मस्त छान फुगतंय ते. आता आपण याला ऍड करून घेऊया, म्हणजे असं एकसारखं होऊन जाईल. ग्लास कुकर, कुकरची शिट्टी काढून झाकण लावून द्यायचं. थांब. झाकण लावलेलं आहे.
आता आपण याला 30 मिनिट असंच ठेवणार आहोत. 30 मिनिट झालेले आहे. गॅस बंद करूया. कुकर थंड होईपर्यंत आपण फोडणी करून घेऊ. आपण पहिले फोडणी करायसाठी कढई ठेवूया. मुडी आपली चांगली उडालेली आहे. आता आपण त्याच्यामध्ये मिरच्या टाकूया. मिरच्या थोड्याशा भाजल्या की आपण त्याच्यामध्ये थोडासा कढीपत्ता घालूया. हा आता आपण थोडासा कढीपत्ता टाकला. चालू केलं. श्रीहरी माझ्या मध्यात बोलत होता. अरे चालू आहे ना. हा आता काढला. ढोकळा पण व्हायचं आहे. पण आता एका प्लेट मध्ये काढूया. आता आपण आधी याला चेक करूया. चांगला आहे की कच्चा आहे ते. आपला चांगला झालेला आहे. आपण याला बाजूने कट करूया. आता आपण ही फोडणी केलेली त्याच्यावर टाकून घेऊया.
आता आपण याची गार्निशिंग करणार आहोत. सगळ्यात आधी आपण सांबार टाकूया. थोडीशी तीळ, शेव, आपली गार्निशिंग तयार आहे. आपली डिश तयार आहे.